हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघा पाणी चालू केलं आम्ही का. बघा किती लांबून घेतलं पाईप. तर बघा किती 150 पाईप आहे. 150 पाईप लावून चालू केला होता का. बघा करंजा. बघा किती मेहनत करायची झाली का. येत नाही ना काय नाही. आता इकडं तर जुंधळा एवढंच आहे, बोट भरायचं झालं. त्याला अजून देवावं पाणी. त्याला देते का नाही नाही. बघा तो करंजा कसं येतं. पाणी बघा पाणी. कोण बोलाने वा 2 पाईप पाहिजे. आता अन्न आहे की तू नाही चावली. त्यावनी तिकडं आहे ते. कोणते पैसे हे